नमस्कार. नरेश महाजन आयलपेल मध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज मी एक भावकविता आपल्या पुढे सादर करतोय आणि ही कविता तशी प्रेम कविताच आहे. ती त्याच्यापासून खूप दूर गेलेली आहे आणि कुठल्याही प्रेयसीची तिच्यावर आपलं खूप प्रेम आहे, तिची आठवण नेहमीच येते, सतत येते आणि ती रोज दिसावी असं वाटत असतं. आणि मग प्रियकर प्रेयसी हे त्या चंद्राकडे बघतात आणि तिच्या आठवणीमध्ये रमतात. असं वाटतं की याच वेळेला मी आता चंद्राकडे बघतोय, त्याच वेळेला तीही कदाचित चंद्राकडे बघत असतील तर. किती छान आहे नाही का? दोघांचाही चंद्र एकच आहे. कवितेचं नाव आहे खिडकी. तसा मी रोजच खिडकी बंद करून झोपायचो अगदी आठवणीने. तसा मी रोजच खिडकी बंद करून झोपायचो अगदी आठवणीने. आता ती आठवण सैल होत चालली आहे. आता ती आठवण सैल होत चालली आहे तू दूर गेल्यापासून. आता ती आठवण सैल होत चालली आहे तू दूर गेल्यापासून. तू गेलीस दूर तिकडे चंद्राच्या पलीकडे. तू गेलीस दूर तिकडे चंद्राच्या पलीकडे. त्याला काय वाटतं? तशी तू रोज दिसशील सुद्धा. तशी तू रोज दिसशील सुद्धा. चंद्र थोडा बाजूला सरकला. तशी तू रोज दिसशील सुद्धा. चंद्र थोडा बाजूला सरकला तर. तसं मी त्याला म्हटलं सुद्धा. तसं मी त्याला म्हटलं सुद्धा. अगदी रागावलो, ओरडलो, रडलो सुद्धा. तसं मी त्याला म्हटलं सुद्धा. अगदी रागावलो, ओरडलो, रडलो सुद्धा. तेव्हा तो नेहमीच्या शांतपणे मला म्हणाला. तेव्हा तो नेहमीच्या शांतपणे मला म्हणाला, अरे जसं तिचं दिसणं तिच्या हातात नाही ना, तिचं दिसणं तिच्या हातात नाही ना, तसं माझंही सरकणं माझ्या हातात नाही रे. जसं तिचं दिसणं तिच्या हातात नाही ना, तसं माझंही सरकणं माझ्या हातात नाही रे. मी काय समजायचे ते समजलो. मी काय समजायचे ते समजलो. आता आता झोपताना खिडकी उघडीच राहिल्याचं लक्षात येतं. आता खिडकी उघडीच राहिल्याचं लक्षात येतं. मध्येच कधीतरी कुशी बदलताना. मध्येच कधीतरी कुशी बदलताना आणि आणि उड्या खिडकीतून दिसतं. आणि उड्या खिडकीतून दिसतं डोळ्यात मावणारं आभाळ. उघड्या खिडकीतून दिसतं डोळ्यात मावणारं आभाळ. आणि या डोळ्यांना समजावणारा चंद्र. आणि या डोळ्यांना समजावणारा चंद्र. आता एकच सांग. आता एकच सांग. तुझ्याही खिडकीतून आभाळ दिसतं का ग? आणि तुझ्याही खिडकीतून चंद्र दिसतो का ग? तुझ्याही खिडकीतून चंद्र दिसतो का? मित्रांनो, ही भावकविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका वेगळ्या कवितेसह.